गावला नमस्कार. आजची आपली ट्रिप हा गोरेगाव दिवा मार्गे आपण चाललो वेंगुर्ल्याक. आता आपण असो दिव्यात आपल्या साहेबांच्या घराकडे. ओ कोंडूरकर साहेब, हां हे प्रवीण कोंडूरकर आपले पीके त्यांच्या घराकडे असतो. आता आपण हे सगळं जेवण बिवण झाला. वाजले आता बरोबर 10 वाजले आहेत. थोडंसं पाऊस पण लागता बाहेर. तर गावाला आपली ट्रिप सुरू झाली आहे. दिव्यातनं आपण सुरू केली आहे ट्रिप प्रवीण कोंडूरकर यांच्या बंगल्यातनं. तर आपल्या ट्रिपमध्ये आज असत स्वतः मालक भाविका लिंगन म्हणजे प्रवीण कोंडूरकर, माका तर काय ओळखतातच. हे आहेत प्रांजल कोंडूरकर आणि आमची बरेच जण आली आहे. तर आजचा आपला प्रवास जुन्या मुंबई गोवा रस्त्याने जातलो, म्हणजे आमच्या रस्त्यान, हक्काच्या रस्त्यान. आपल्या गाडीचा इंटेरियर आहे. प्युअर पेट्रोल गाडी होती आणि गाडी एक आता 4 दिवसाच्या पाठीच CNG फिटिंग केलो, नवीन CNG फिटिंग. आणि आज त्याचा आपला मायलेज पण समजतला. आता आम्ही सुरुवात केली आहे आणि आपल्या किलोमीटर असत हे बघा 86,759. आता आपण जायपर्यंत कसा किलोमीटर आणि किती आपलं CNG जाता ह्या पण आपला एक एक्सपिरियन्स होतो. तर आपण आपणाक बघूचा म्हणजे गाडीक ॲव्हरेज किती गावता. नवीन CNG वाटलो बसलो तर आपण आपणाक समजतला. सो एन्जॉय द ट्रिप. आम्ही तर एन्जॉय करतोच. ही पाटली दोघं आधी थोड्यान गुटली करतली आहेत. आम्हीच जागे असतलो. हां तर आम्ही याच्या आधी वॅगनर हेलिया CNG, इर्टिका हेलिया. वॅगनर पोचता साधारण मुंबई म्हणजे साधारण गोरेगाव टू वेंगुर्ल्यात साधारण पोचता एक 1600 ते 1700 रुपयात. CNG पोचता आपला अर्टिका CNG पोचता साधारण 2000 ते 1800 ते 2000 असा. आणि आज फर्स्ट टाईम आम्ही चाललो डिझायर. ॲक्च्युली डिझायर ही कंपनी फिटेड नाही, म्हणजे आम्ही एक्स्ट्रा फिटिंग केलेला असा. तर आता त्याचं पण एक्सपिरियन्स कसं असा किंवा ही गाडी किती किलोमीटर किती रेंजमध्ये पोचता, किती रुपयात पोचता तर पण आम्हाला बघूचा. अंदाज तरी तो कन्फर्म आहे की 3दा आमका CNG भरूचो लागतो. आम्ही आता CNG फुल केलो आणि आमची गाडी फक्त चालली आहे 3 किलोमीटर आतापर्यंत. सुटताना आमका पाऊस भय घालूक बघी होतो, पण त्या पावसाक जर भियलो तर ते आम्हीच. आमचे जेव्हा तर आम्ही केव्हा गावाक जातो तेव्हा तर आमचा हालीचा एक फेवरेट गाणं म्हणजे अंतरंगी रंगलेले अभंग. पण त्या दशोत्र्यात सध्या फेमस आहे आणि त्याचो गायक असत ते कोण सांग ना. ते शणै संकेत कुडवचा फॅन आहे जोरदार. म्हणजे आम्ही सगळे निधलो काय जोरदार गाणी म्हणत असतं तर ह्याच गाणं असतं. सुरुवात पण त्याच गाण्याने केलेली आहे. खारघरला जर सामान टाकूच होता तर सामान भरून झाला. गाडी आपली फुल आहे. हे मॅडम पोलीस हां अर्चना मॅडम मुंबई पोलीस कार्यरत. आमच्या कोंडुरेचा असा वांगणी कोंडुरा आमच्या साहेबाची मेवणी आहे. खारघरची शान. सरकारला काय नाव माहिती आहे तुमका? जर माहिती असेल तर एकदा कमेंटमध्ये सांगा. अरे वा, काय गाडीवर कट मारले. माणसांचं काळीच फाटलं असतं बुतुरले. आता वाजलेत बरोबर 11:55. 11:55 बरोबर आपण आपल्या मुंबई गोवा रस्त्यावर लागलो. पळसपे फाट्यावरनं पुढे चाललो. अजून पण आपल्या ड्रायव्हिंग शीटला स्वतः मालक भाविका लिंगनच चालवता. माझी नीट झाली ना, इतकी मस्त झाली आहे. जवळजवळ 1-1.5 तास मी झोपलोय. 12 वाजल्यापासून आता 1 वाजलो. मस्त 1-1.5 तास मी झोपलोय अंदाजे. पण बरं वाटलं. आता गाडी चालवूक मजा येतली आहे. कारण आमचे माझं सखो प्रिय मित्र बाबू स्वतः दमलो. त्याच्या डोळ्यावरनं माका दिसता आणि आता माकाच गाडी चालवची लागतली आहे. गाडी ड्रायव्हिंग करूची. साहेब आमचे दमले असतले सांगायचे नाही, पण आपण भावना त्यांचे समजून घेऊ शकतो. आपण डोळ्यावर मस्त आहे की पाणी भरून आपण फ्रेश होऊन पुढचं काम आपल्या हातात घेऊचा. मंगळवार खात रात्र झाली, बुधवार मासे झाले 5 वर्ष बंद केले. मासे खातो. मासे नाही खाणं काय विचाराय का नाही.
कमाल झाली. 5 वर्षांनी पूर्ण. आता सरप्राईज देऊन टाकलं मध्ये. पहिल्या घरशी जर घराकडे सांगला माझी त्याला चाय बी म्हणा पितलं रे. हां माय जर बरोबर अगदी चुकून पेलो का. ही चाय जी आहे ना ही अतिशय महत्त्वाची आहे कारण ही नीट दिना नाही. आता ही पहिलो ब्रेक आहे आमचो साधारण एक 10 साडे 10 आता 1 वाजलो. पहिलो ब्रेक आहे चाय ब्रेक आणि पहिली ट्रिप असल्यामुळे त्याका उत्सुकता खूप असतली. मी कितीशा CNGत गावात पोचतोय या त्याच्या मनात असताना त्याची भावना म्हाका समजतात. कारण 4000ची टाकी फुल करून जाणारा माणूस आता ह्या टायमाक 1700-1800 रुपयात पोचतलो. त्याच्यामुळे माझं सेल्फ एक्सपिरियन्स सांगता काय तर आम्ही 2 गाडी बघलेल्या आहोत. एक म्हणजे एर्टिगा आणि दुसरी वॅगनर मजबूत चालता. वॅगनर एक 1600 ते 1500-1600 रुपयात पोचता. डिझायर परत सांगते आपला इर्टिगा साधारण 1800-2000 रुपयात पोचता. हा चॅलेंज हा आपली डिझायर काही परत पोचतली आणि ती सुद्धा एक्स्ट्रा फिटिंग कंपनी फिटेड कंपनी आपली नाही. असा 4 दिवस झाले आणि पहिली ट्रिप आहे आपली. आम्ही चाललो गावाक. तर तू काय वाटतं रे किती लागतील? 2000. हां 2000 कन्फर्म. माझ्या मते साधारण एक 1800 रुपयात आपण पोचतो. 3 चहा आणि तुका चाय बी पिऊची आणखी तुका 4 जण एकदा पी नक्की. पांडू भाऊ सारखी नको मा. आता होय वाईट ते गो वाईट चाय ते गो. कपडे ओलं करून मार रे बाबा. मी सांगतो गरज नाही ओलं करूची मित्रा. मी सांगते तुका गाडीवर जाऊन बस आणि बघ जा तुझा गाडीची काच साफ करूची सुद्धा भाई जरा आळस. तू जाऊन बसांतर बघ गाडी आहे. काय सांगतलंय का. अरे तू मित्रा बसांतर बघ. ह्याच्या पुढचा जो एक्सपिरियन्स असतो तो माझ्याबरोबर आहे. तो काय धड शूटिंग करूचो नाही. तो पासलो पडतो पण ठीक आहे. चला आमची गाडी बघा 168 किलोमीटर चालली आहे. 168 आणि लाल लाईट लागली आहे. आम्ही आता पोचलो महाडमध्ये येलेले असो आणि पहिलं CNG भरल्यानंतर ह्यो दुसऱ्यांदा CNG भरू गेलो. पहिलं CNG किती जरवलेलो? 7.5 किलो. पैसे सांग रे. 606. हां 606 रुपये. 606 रुपयाचं पहिलं CNG होतो म्हणजे फुल वाटलो. आता ही दुसरी ट्रिप आहे CNGची. CNGचं दुसरं राऊंड आपलं फुल झालो महाडला. CNG भरून झालो आणि पोलादपूरला आपलं हो दुसरी चाया. पोलादपूर म्हणजे शिवाजी महाराजांचं अश्वरूढ पुतळो हे दिसता आणि आमचं ह्या फिक्स ठिकाण अगदी कन्फर्म हे आमका चाय लागतं. साहेबांचं फेवरेट आहे आमच्या. साहेब तुमका ही चाय किती आवडता? मित्र राहत का उन्हान चाय आवडता बाहेर सगळं. आपल्या कॅमेऱ्यात आपण फर्स्ट टाइम कैद करतो तो म्हणजे आपलं कशेडी घाट. सुखमय झालो साहेबांचा प्रवास. कसा झाला तो माका माहिती.
बांधलेली आहे विशाल. 45 काय आलो आम्ही वॉशरूमला. पण गंमत अशी आहे, ह्याचं हॉटेल बघताय तुम्ही, हॉटेल गोकुळ. ह्या असं साधारण ह्याच्या पुढे राजापूरचं आपलं मेन मार्केट गेलं ना त्याच्या पुढे आणि बरोबर हे चढाव काढलात का ह्या हैसर असा हॉटेल आहे. पण गंमत अशी आहे, ह्या हॉटेल आमका आत्तापर्यंत आम्ही हैसर जवळजवळ 15-20 खेपं थांबलो. पण कधी हैसर आमका ह्या हॉटेल ओपनच गावाक नाही, नाश्तो बिष्टो काहीच करूक गावना नाही. फक्त हैसर वॉशरूमची सोय मस्त आहे, त्याच्यामुळे आम्ही हय थांबत असतो कायम. आम्ही सकाळचं जेव्हा केव्हा येतो सकाळच्या टायमात तेव्हा आम्ही वॉशरूमसाठी थांबतो. आणि ही जागा वॉशरूमसाठी एक नंबर आहे, लेडीज आणि जेंट्ससाठी दोघांसाठी. गावाला नमस्कार. सकाळचे बरोबर 8 वाजले होत. 8 वाजता आम्ही असो आता ओणीच्या पुढे, राजापूर ओणीच्या पुढे असो. आणि प्रवास आमचा एकदम झकास झालो. रात्री 10:30 ते 1 पर्यंत साहेबांनी गाडी चालवली. 1 ते 4 पर्यंत मी चालवलं आहे. 4 ते आता 8 पर्यंत परत साहेबांनी चालवली. आणि 8 ते पुढे आता परत मी बसलोय. म्हणजे हे कसे तेव्हाचे एस टी चालत ना, गेलो काही ड्रायव्हर बदलत तसा आमचा. तर मस्त प्रवास झाला एकंदरीत. आता आम्ही CNG तिसऱ्या टायमाचा CNG भरूचो, तो पण एक्सपिरियन्स तुमका सांगायचो काय ॲव्हरेज गावला कसं काय का. आणि आमका जरा चाय नाश्तो पण करूचो. आता आम्ही बरोबर आहे खारेपाटण. हय पोलीस चेकिंग लागलेला, खारेपाटणा गेलो आम्ही आता. हयसर आमचा लॉकडाऊनात आमची हालत बेकार करून टाकलेली नाही हयसर. तो स्पॉट चेकिंग केल्याशिवाय पुढे जाऊ देत नाही. ओके, म्हणजे आम्ही आता थांबलेलो होता हॉटेल गोकुळा ना, त्याला जरा खारेपाटणच्या वायच पाठी आहे, म्हणजे ओणी आणि खारेपाटणच्या मध्ये. दुसरं बाटलो सरलो आणि गाडी चालली आहे बरोबर 407 किलोमीटर. पहिली गाडी चाललेली 170 किलोमीटर, त्याच्या पुढे 407 किलोमीटर आणि 8.44 असं काहीतरी CNG रवलेलो. तर ॲव्हरेज आता काढला तर आम्ही ॲव्हरेज गावला 28चा. म्हणजे विचार करा काय गाडीचा. आणि 1200 रुपये खर्च येलो आतापर्यंत. होय मरे 1200 ते 1250 रुपये खर्चात आम्ही खारेपाटणापर्यंत पोचलेले असो. म्हणजे CNG गाडी इज द परफेक्ट फॉर कोकणकर्स. ओके गावाल्यानो, आता आम्ही पोचलो हो 0 पॉईंट. विषय असो आताचो CNG जो भरतो गाडी आहे तो तिसरो राऊंड आहे. एक आम्ही भरलो पहिलो दिव्यातनं, नंतर भरलो आम्ही हे का महाडच्या त्या आसपास काहीतरी. थंय ना आम्ही येलो डायरेक्ट कणकवले. परत कणकवले येऊन ओरशीक आमकां जरा गर्दी गावल्यामुळे आम्ही डायरेक्ट 0 पॉईंटर येलो झारापेक. आणि आता परत आम्ही 8-7 15 किलोत आमची गाडी बरोबर चालली 407 किलोमीटर. विचार करा 407 किलोमीटर चालली. ऑन ॲव्हरेज जर जाईल गेलो तर 24 ते 25 पर kgचा ॲव्हरेज गावला. एक्स्ट्रा फिटिंग CNG गाडी आहे, स्विफ्ट डिझायर. हे बघा स्विफ्ट डिझायर एक्स्ट्रा फिटिंग. आणि आता काय असून आमचं घर आता जवळजवळ 20 किलोमीटर आहे कुडातनं. म्हणजे बाटलो आता परत फुल जातलो साधारण 7 ते 8 किलो. आणि एका टायमाक 8 किलो रवान 230 किलोमीटर गाडी चालली. 230 किलोमीटरात विचार करा की किती फायदो पडतं. 1200 रुपयात आम्ही कणकोलीत पोचलो. आता आम्ही भरलो CNG तर साधारण 700 रुपये धरूया राऊंड फिगर. आपण 700 धरलो तर 12 आणि 7 झाले किती 1900 रुपये. 1900 रुपयात आम्ही 1900 लागायचो नाही, कारण इथून 20 किलोमीटर जाऊचा म्हणजे 1 किलो जातलो. म्हणजे धरलो आपण तर 1300 रुपयात आम्ही मुंबईतनं घराकडे पोचलो वेंगुर्ल्यात. 1300 नको, आपण राऊंड फिगरात धरूया 1500 रुपये. 1500 रुपयात आम्ही स्विफ्ट डिझायर 2016चा मॉडेल घेऊन आम्ही एक्स्ट्रा फिटिंग करून आम्ही घराकडे पोचलो. तर विचार करा पेट्रोल परवडता, डिझेल परवडता काय CNG परवडता काय तुमका आता ह्या परवडता इलेक्ट्रिक परवडता. माझ्या मते इलेक्ट्रिक इतक्या फोपावलेला नाही असल्यामुळे सध्या CNG बेस्ट आहे असं माका वाटतं.
तुम्ही पण विचार करा कसं वाटतं. 0 पॉईंटर मी आता भरतोय आणि तुमका दाखवते. तर आता जो CNG भरलो झारापेक 0 पॉईंटर तो बसलो बरोबर 9 किलो CNGचे 810 रुपये झाले. आणि त्याच्यातलो आमच्या कामाक येणारो CNG हा तो साधारण 20-21 किलोमीटर म्हणजे 1 किलोचा आमका लागतलो. तर मगाशी जसं मी म्हटलं त्याच्यानुसार आमका लागलो टोटल एक राऊंड फिगर जर धरली तर आम्ही 1500 रुपयात मस्तपैकी आम्ही गावात पोचलेले आहोत. स्विफ्ट डिझायर गाडी 2016चा मॉडेल एक्स्ट्रा फिटिंग CNG घेऊन. हे त्याचे मालक असत. काय तुझं काय मत बाबा? 4000 खय आणि हे 1500 रुपये खय. CNG परवडता बाबा. जरा जोरात बोलते काय काय घेऊ गाडी घालून सांगले तर कसं बॉब मारतेलं. त्याचा आवाज बसलो कॅमेऱ्यावर त्याने कधी ऍक्टिंग करू नये ना. तर म्हणजे सांगायचं असा हीच गाडी आम्ही 4000 रुपये एका टायमाक पेट्रोल घालू आणि नॉनस्टॉप येऊ. पण ब्लॉक टाकतले होय तर तो विचारता ब्लॉक टाकतलेत ना. मी CNG इतकी लांब घेऊन येलो 1500 रुपयात गावात पोचलो आणि म्हणजे तीच जर तिकीट लक्झरीचे काढून मी एक स्लीपरचे तिकीट काढून 1500 रुपयात मुंबईत जातोय आणि 1500 रुपयात आम्ही 5 माणसं आरामात घराकडे पोचलो आमच्या टायमानुसार. त्याच्यात आमचं परत CNG भरूक 2-3 वेळा आता जो आमचं 1 तास गेलो सर अर्धो पाऊण तास तर गेलो आणि परत 2 जागेवर थांबलो मग दिव्यात आणि महाडला थंयसर पण आमचा टाईम गेलो. म्हणजे टाईम सोडा पैसे महत्त्वाचे आहेत सध्या. ते पैसे आमचे नक्कीच वाचले. साधारण आमचं एका ट्रिपचं आमचं खर्च 4000 असतं तर आता आम्ही 1500 रुपयात पोचलो म्हणजे 2500 रुपये आमचे वाचले. होय मरे बरोबर ना. म्हणजे विचार करा CNG किती बेस्ट आहे सध्या. जेव्हा तर इलेक्ट्रिक फोपवतला तेव्हा इलेक्ट्रिकच बेस्ट असतं. आता मी सांगतोय पण सध्या CNG बेस्ट आहे. CNG गाडी गावात घेऊन येणं एकदम बेस्ट. पेट्रोल आमची गाडी पेट्रोलच होती वेरियंट पेट्रोलचाच होता पण आता आम्ही CNG केलेला असल्यामुळे पूर्णपणे आम्ही CNGचा फायदा उचलतो. असं असता इन्स्टंट प्लान चेंज झालो. जाऊचा होता तेंडोली मार्गे आयरॅक प्लान चेंज झालो. कुठं आतनं चाललो आम्ही वेंगुर्ल्याक जाऊन आतेक सोडून साहेबांच्या घराकडे जाऊन वांगणेक साहेब मगे म्हाका आयरॅक सोडतले म्हणजे शेवट सगळ्यात मी पोचणार आहे घराकडे आज. थँक्यू. आमच्या वेंगुर्ल्याची एकेकाळची शान असलेला आमचा हॉस्पिटल. या हॉस्पिटलचं नाव काय आहे? सेंट लूस. कांबळी डॉक्टर पैसरचे फेमस होते. आज तर बंद पडलेला असं जर चालू केला तर खूप काय माहिती बऱ्या गोष्टी आहे सर आपल्या लोकांना सुविधा भेटू शकतात पण ते गोष्टी काय असतील ते आपल्याला माहिती नाही. असा पण एक गोष्ट माझ्या मनातली सांगलंय मी बरं वाटलं. असो आम्ही वडी गाडीकडे वेंगुर्ल्यात पोचलो. आता घेतलंय मासे तो सर आतेक सोडून येतो पिपळाकडे. काय तेव्हा सर मला 5 मिनिटं गावलेली आहेत. 5 मिनिटं शॉपिंग करून माशाची माका तयार राहायचा. असं असतं ह्या काय झालं बघा. आता पॉवर हाऊसकडे गेलो तर पॉवर हाऊसकडे रस्तो बाजारात जाऊ तर रस्तोच पण ते मार्केटातून घाली होते मी पर्याय नाही. आता ऐकान घेऊचा मग गपचूप एका सांगतोय मी एका ऐकाक नको कोणतो गावातला एका नसलेली कसल्या गावाची माहिती. आता बाबा लोक कशी मारता म्हटलं. हो ह्याच्यात माझी काय चुका की हो रस्तो शॉर्टकट आणि सुशिक्षित जाणार. आता आली वेंगुर्ल्या ट्रॅफिक मध्ये लागली आहे मी विसरलोय. आता वेंगुर्ल्या ट्रॅफिक पोलिसात काम करू लागली. नको कोणा बाबा आपलं मारुती मंदिर वेंगुर्ले. माझा आयुष्यातला माझा सगळ्यात पहिला काम मनोज पोरे. अरे हात बंद मरे माका बघून कमी आणलंय. घाल 2 काय नाही एकच वाटत. पिशी तरी माका एक्स्ट्रा दे. पिशी दी. आजीकडचे घेतलंय हा सौदी गाडी मी घेते. हा फक्त धकल याच्यात. कमी घातले मग कमी घातलोय. होय होय एकच वाटत होतो तो आणला. चला चल.
येंगुर्ला मार्केट आमचं काय गजबजलं आता बघा. सगळी मुंबईकर उतरलीत. आपले मासे घेतले 200चं वाटं झालेलं सगळं. सगळ्यांका सोडीत शेवट माझा नंबर येलो. आता मी पोचलो आहे आमच्या हरिचरण थिएटर असे. आणि एक गोष्ट म्हाका बहुत गावली आहे नवीन, म्हणजे रस्त्याक बघा व्हाईट पट्टो दिसता. ॲक्च्युली ह्यो सागरी महामार्ग म्हणून घोषित झालेलो बऱ्याच वर्षापूर्वी, पण ही जी परिस्थिती डेव्हलपमेंट जी दिसता ही आज दिसता बऱ्याच वर्षांनी. म्हणजे आज झालं असतं, हालीच काम झालं असतं 15 दिवसापूर्वी किंवा आता 4-5 दिवसात. पण बरं वाटतं, कारण ही प्रगती आमच्या रस्त्याची प्रगती होण्याचा एक मार्ग दिसता ह्यो. ओके, प्रवास आमचा मस्त झालो एकंदरीत. मुंबई गोरेगाव टू दिवा, दिव्यावरनं खारघरवरनं डायरेक्ट आम्ही आमच्या जुन्या रस्त्यान संगमेश्वर साखरपा असा करीत राजापूरवरनं 2-3 वेळा असं गॅस भरीत एकंदरीत सगळी डिटेल वितंभूत माहिती तुमच्यापर्यंत पोचवलेली आहे. ट्रिप एकदम एक्सलंट झाली, मस्त मजा येईल. बरोबर आता 11:30 झाले आहेत, म्हणजे बरोबर 12 तास लागले आमका CNG भरून सगळं करून 11:30 to 11:30 डॉट आम्ही गावात पोचलो. माझ्या गावात येलो आविरा. आणि माका सोडून भाऊस माझा जातलो असा वांगणी. काय आला नाही चल रे. ओके, सो काय आला अर्धा दुकान बघत चालू. हां, तर ह्या आपला आविरा गावचं सीन असा. ह्या आमचा सावरेश्वर देवस्थान आविराचा. पुढच्या 1-2 मिनिटात मी पोचतलोय घराकडे. ओके, आजचा आपला ब्लॉग हे सरलो. आपण घराकडे पोचलो. साहेब चालले घराकडे. साहेब 2 मिनिटात काहीतरी बोल भाईंजाराच्या. चल बाय बाय, भेटाय उद्या भेटाय. हां, ब्लॉग तुमका आवडलो असत तर नक्की हेका लाईक करा. सबस्क्राईब काय केला तरी चालतं, पण हेका लाईक करा. बोलाक नाही, एक शब्द सुद्धा बोलाक नाही. ओके, बाय बाय, सी यू. आपण नवीन ब्लॉगमध्ये भेटूया. कशी वाटली ट्रिप आमची तुम्ही नक्की सांगा. 1500 रुपयाची ट्रिप. 1500 रुपयाची ट्रिप कशी वाटली ते आमका सांगा. हां, ओके, बाय बाय, सी यू.